अकल्प आयुष्य व्हावी तया कुळा माझी या सकळा हरिच्या दासा कल्पनेची बाधा न हो कोणी काळी ही संत मंडळी सुखी असो अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकासी कल्पनेची बाधा न हो कोणी काळी ही संत मंडळी सुखी असो नामा म्हणे तया असावे कल्याण नामा म्हणे तया असावे कल्याण ज्या मुखी निधान पांडुरंग कल्पनेची बाधा न हो कोणी काळी ही संत मंडळी सुखी असो पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम दुसरे चरणा संतरे चरणा संतरंगा करो पांडुरंगा करो प्रथमंगा करो प्रथम पांडुरंगा करो प्रथम दुसरे चरणा संतरे चरणा चरण संतिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका मस्तक हे पायावरी या वार करे संतिया जेने पंढरी सारिखाच्या फुला धामणगाव केला वैकुंठाधिपती श्री विठ्ठल सखा सोयरा जोडिला जो का भक्त विरक्त भूतळवटी विख्यात हा बोधला त्या श्री संत सद्गुरु मान कोजी चरणी साष्टांग मी घातला अकल्पायुष्य व्हावी तया कुळा माझी या सकळा हरिच्या दासा कल्पनेची बाधा न हो कोणी काळी ही संत मंडळी सुखी असो प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरिता म्हणजे निरूपणाकरिता प्राप्त असणारा भंग संतश्रेष्ठ संत शिरोमणी भगवान श्री पांडुरंगाचे लढिवाळ भक्त संत श्री नामदेव महाराज यांचा अत्यंत प्रसिद्ध महत्त्वाचा सर्वांच्या पाठातील ऐकण्यातील रोजच्या म्हणण्यातील आणि वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत प्रमाणभूत अशा पद्धतीचा हा अभंग आहे. या अभंगातून संत शिरोमणी नामदेव महाराज भगवान श्री पांडुरंगाकडे एक मागणं मागतात, पांडुरंगाकडे एक दान मागतात, नव्हे पांडुरंगाकडे एक प्रार्थना करतात. या अभंगाला वारकरी संप्रदायामध्ये नामदेवरायांचं पसायदान असं म्हटलं जातं. या अभंगातले सगळे शब्द नामदेवरायांनी पांडुरंगाच्या जवळ हरिदासाच्या संबंधाने भगवत भक्ताच्या संबंधाने प्रतिपादन केलेले आहेत. अभंगाच्या पहिल्या चरणापासून ते अभंगाच्या शेवटच्या चरणापर्यंतचा जर विचार केला नामदेवराय पहिल्या चरणामध्ये आयुष्याची मागणी करतात, दुसऱ्या चरणामध्ये सुखाची मागणी करतात, तिसऱ्या चरणामध्ये निरअहंकाराची मागणी करतात आणि चौथ्या चरणामध्ये कल्याणाची मागणी करतात. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरिच्या दासा इथल्या आयुष्य शब्दाकडे लक्ष द्या. कल्पनेची बाधा न हो कोणी काळी ही संत मंडळी सुखी असो
इथल्या सुखी शब्दाकडे लक्ष द्या. अहंकाराचा वारा न लागू राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी. इथला अहंकाराचा वारा न लागो याच्याकडे लक्ष द्या. आणि अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्यामुखी निधान पांडुरंग, इथल्या कल्याण शब्दाकडे लक्ष द्या. आणि म्हणून मी म्हटलं, पहिल्या चरणामध्ये आयुष्याचा विचार आहे, दुसऱ्या चरणामध्ये सुखाचा विचार आहे, तिसऱ्या चरणामध्ये निरअहंकाराचा विचार आहे, आणि चौथ्या चरणामध्ये कल्याणाचा विचार आहे. थोडक्यात या अभंगातून महाराजांनी जरी चार पद्धतीच्या मागण्या केलेल्या असल्या तरी अभंगाच्या पहिल्या चरणातला आयुष्य शब्द आणि अभंगाच्या शेवटच्या चरणातला कल्याण शब्द या दोन्ही शब्दाला एक केलं तर नामदेवराय या अभंगातून मानवी जीवनाच्या आयुष्याच्या कल्याणाची प्रार्थना करतात. विठ्ठल विठ्ठल. वारकरी संप्रदायामध्ये सर्वच संत हे भगवंताचे लढीवाळ, पण त्यातल्या त्यात नामदेवरायांचं नाव घेताना मात्र लढीवाळ नामदेवराय असं नाव घेतलं जातं. म्हणजे सगळ्या संतांची चरित्र आघात आहे, अलौकिक आहे, पण नामदेवरायांचं चरित्र हे थोडंसं काकणभर आपल्याला वेगळ्या अंगानेच मांडावं लागतं. मी याची कारणं मला जी भावली ती कारणं मी आपल्या डोळ्यासमोर ठेवेन. सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत नामदेवराय फक्त पांडुरंगाकडे पाहतात याच्यात नवल नाही. सकाळच्या काकड्यापासून रात्रीच्या शेजारतीपर्यंत भगवान पांडुरंग परमात्मा जर कुणाला पाहत होते तर ते नामदेवरायाला पाहत होते. हे किती विशेष आहे. म्हणून मी म्हटलं, एखाद्या वेळेस बाकीचे संत आषाढी कार्तिकी विसरू नका मज, इथपर्यंत ठीक आहे, पण नामदेवरायांचं मात्र असं नाही, ते रोज तिथं आहेत. वतनामुची मिरास पंढरी, विठोबाचे घरी नांदणूक. विठोबाचे घरी नांदणूक, आम्ही त्या पांडुरंगाच्या घरामध्ये म्हणजेच त्या गावामध्ये आम्ही इथं राहिलेलो आहे, म्हणून आमचं हे वतन आहे. नामदेवराय पंढरपूरला स्वतः वतनदार म्हणून घेतात, हे नामदेवरायांच्या चरित्रातला विशेष आहे. म्हणून नामदेवराय, मी थोडं आणखीन पुढं नामदेवरायांचं भक्तीच्या अनुषंगाने एक वाक्य सांगतो, ऐका. अंतःकरणातल्या सगळ्या गोष्टी नामदेवराय पांडुरंगाजवळ सांगत होते, हे झालं एक वाक्य. मला याच्यात नवल वाटत नाही. भगवान पांडुरंगाला जर काही बोलावं वाटलं तर भगवान पांडुरंग परमात्मा अशा काही गुप्त गोष्टी होत्या की ज्या रुक्मिणीला सांगत नव्हते पण नामदेवराला सांगत होते, हे नामदेवरायाच्या चरित्राचं वैशिष्ट्य आहे. आपल्या मनाचं मन मोकळं जर करायचं झालं, देवाला सुद्धा वाटायला लागलं जर कधी कधी आपलं मन मोकळं करायचं झालं तर कुणाजवळ करावं, पांडुरंगांनी सुद्धा विचार केला, आपण आपलं मन मोकळं करायचं झालं तर विश्वासू माणसं लागतात. आणि अलीकडल्या काळात वानवा त्याचीच आहे. आपण ज्याच्याजवळ बोलेल ते अख्ख्या गावभर करतो. आणि त्यातल्या त्यात जर आपण त्याला सांगितलं का नाही, मी कुणाला सांगत नाही तुम्हाला सांगतोय बरं का, असं म्हटल्यावर तर नक्कीच सांगतं ते. आणि ते एवढ्यावर सांगत नाही, ते आणखीन दुसऱ्याला सांगतं, त्यांनी कुणाला सांगितलं नाही मलाच सांगितलं बरं का, मी तुम्हाला सांगतो. हे किती गमत आहे. म्हणजे अशी स्थिती आहे. आज विश्वास हा शब्द संपून गेला. कबीर महाराजांचा एक दोहा आहे, फार गोड आहे. कबीर महाराजांनी एके ठिकाणी असं सांगितलंय, दगा किसी का सगा नाही, नाही किया तो कर देखो, नाही तो जिसनी किया उसका घर देखो, असं म्हटलेलं आहे. दगा म्हणजे विश्वासघात. अलीकडल्या काळामध्ये माणसं विश्वासी राहिली नाही, माणसाची मनं बदलायला लागली. बदल माणूस मनामधून इतका बदलायला लागला, म्हणजे जुनी मंडळी इथं बसलेली आहेत, मला आठवत आहे एखादा माणूस जर असा बदलणारा असला तर त्या गावातली जुनी मंडळी म्हणायची, महाराज त्याच्या नादी लागू नका बरं का, सरड्याच्या रंगाचा आहे म्हणायची. कळलं का तुम्हाला, सरड्याच्या रंगाचा, सरड्याच्या रंगाचा आहे. तुम्हाला जरा पुढं बोलू, आता तसं म्हणत जाऊ नका, तो सरड्याचा अपमान होईल. कळालं का माझं बोलणं पुढलं. आता सरड्याला म्हणायची वेळ आली, तू माणसाच्या रंगाचा आहे असं म्हणायची वेळ आली, कारण तो सरडा तरी कमी बदलेल इतका माणूस बदलायला लागला आता. त्यांनाच कळे ना की आपण कुठल्या पक्षात आहोत, त्यांनाच कळेल, आपला तर जाऊ दे विषयच नाही आपला, अशी स्थिती आहे. आज कोण कुणाकडं आहे, कसा चाललाय विचार काही नाही, विश्वासार्थ हा विषय संपून चालला. पण या वारकरी संप्रदायामध्ये विश्वासार्थ किंवा विश्वास हा शब्द जर कोणाच्या बाबतीत लागू पडत असेल तर तो केवळ आणि केवळ देव आणि भक्ताच्या बाबतीत. विठ्ठल
भक्तांचा विश्वास देवावर आहे याच्यापेक्षा सुद्धा देवाचा विश्वास भक्तावर आहे हे बघ. आणि म्हणून त्या भक्ताबद्दल बोलताना तुकाराम महाराजांनी एक शब्द वापरलेला आहे. तुकाराम महाराज सांगतात हे संत कसे आहेत, ते भाविक आहेत, ते विश्वासी आहेत. भाविक विश्वास संत कसे आहेत, भाविक आहेत. संत कसे आहेत, विश्वासी आहेत. संत कसे आहेत, ज्यांना पाहिलं की नमन करावं वाटतं असे आहेत. नमन त्यासी विश्वासी. नामदेवरायचं आणि पांडुरंगाचं सगळ्यात महत्वाचं सूत्र दोघांमध्ये एक होत ते विश्वासाचं. विश्वास हा शब्द श्रद्धेचंच एक असलेलं रूप आहे. म्हणजे विश्वास हा शब्द निर्माण होतो कधी, अंतःकरणातल्या श्रद्धेने जे घेतलेलं रूप आहे तोच विश्वास आहे. त्याच्याकरता मूळ अधिष्ठान लागतं ते श्रद्धेचं. विश्वास हा निर्माण होण्याकरिता अधिष्ठान लागतं ते श्रद्धेचं अधिष्ठान लागतं. जरा आणखीन थोडं पुढं बोलतो. जिथं अंतःकरणामध्ये श्रद्धा आहे तिथंच विश्वास आहे. म्हणजे श्रद्धेशिवाय विश्वास हा निर्माण होऊ शकत नाही. श्रद्धेशिवाय विश्वास निर्माण होत नाही. आता ही श्रद्धा काय आहे? श्रद्धा हा शब्द आपल्याकडे हे बऱ्याचदा श्रद्धा या शब्दाला जोडून अलीकडे श्रद्धा वेगळी, अंधश्रद्धा वेगळी वगैरे वगैरे शब्द निघाले. हे दुर्दैवाने श्रद्धा या शब्दाला विनाकारण अंधशब्द जोडलाय. खरं तर त्याचा आणि याचा काही संबंध नाही. अंधश्रद्धा हा शब्दच वेगळा आहे आणि श्रद्धा हा शब्दच वेगळा आहे. विठ्ठल सूक्ष्म बोलू. श्रद्धा सत्विषयक धारणा जिथं तयार होते तिचं नाव श्रद्धा. आता मला सांगा, सत्विषयक धारणा जिथं तयार होते म्हटल्यानंतर अंधश्रद्धेचा आणि श्रद्धेचा काय संबंध येतो? बोलता बोलता लोक म्हणतात श्रद्धेच्या विरुद्ध. अरे रे, त्याचा विषयच नाही. हे नवीनच निघालेलं आहे. हे उग का आता काढलंय काहीतरी. असे शब्दांचे फवारे करणारे माणसं आपल्या महाराष्ट्रात फार जन्माला आली. नवीन निघाले. विशेष खरं तर श्रद्धे म्हणून श्रद्धा हा शब्द गीतेमध्ये भगवंतांनी वापरला ना. श्रद्धावान लभते ज्ञान तत्र हा सहितेंद्रिया. किती गोड शब्द वापरला. म्हणून सत्विषयक धारणा. आता हा सत हा शब्द जो आहे हा सत शब्द परमात्म्याविषयक आहे. सत या शब्दाचा अर्थ परमात्मा, सत या शब्दाचा अर्थ ब्रह्म, सत या शब्दाचा अर्थ चित्शक्ती. त्याच्या पुढं काही नाही. सत हा शब्द इतका व्यापक पद्धतीने म्हणजे सत. जरा आणखीन पुढं बोलतो. सत हा शब्द असताच्या विरोधी नाही, लक्षात घ्या. म्हणजे सत म्हणजे काय? जे असत नाही ते सत. हा असं नाही चालत. सत हा शब्द असत या शब्दाच्या पर्याय विरोधी अर्थाने घेता येत नाही. सत या शब्दाला विरुद्ध अर्थी असत असं म्हणताच येत नाही. असत वगैरे या सगळ्या शब्दांच्या पलीकडे जे तत्व असतं ते सत तत्व आहे. सत हे तत्व आहे. सत हा आकार नाही आहे, सत हा शब्द नाही आहे, सत ही वृत्ती नाही आहे, तर सत हे एक तत्व आहे. आणि तत्व कशाला म्हटलं जातं? ज्याची निर्मितीच नसते त्याला तत्व म्हटलं जातं. विठ्ठल विठ्ठल.
याचा अर्थ ते अनादी आहे आणि त्याचा नाश नाही, यालाच याचाच अर्थ वेदांतामध्ये ते अनंत आहे. म्हणून जे अनादी आणि अनंत आहे ते सत आहे. सत हा शब्द या अनुषंगाने घ्या. सत या शब्दाचा विचार करताना जे व्यापक असलेलं ब्रह्मतत्व परमात्मतत्व हा सत शब्दाचा मूळ आहे आणि मग त्या सत्विषयक असलेली धारणा जिथं आहे ती श्रद्धा. असा श्रद्धाचा आपल्याला विचार करता येईल आणि म्हणून श्रद्धेचं अधिष्ठान असल्याशिवाय विश्वास हा निर्माण होत नाही. नामदेवांच्या अंतःकरणामध्ये पांडुरंगाविषयी असलेली जी श्रद्धा त्या श्रद्धेनेच एक रूप घेतलंय आणि ते म्हणजे विश्वासाचं. आणि म्हणून नामदेवांचा असलेला विश्वास, आता नामदेवांच्या विश्वासाची उदाहरणं स्वतंत्र पद्धतीने आपल्याला अभ्यास करता येण्यासारखी आहेत. अहो काय विश्वास हे नामदेव आपल्याला माहीत आहे म्हणून जास्त वेळ घेत नाही. नामदेवांचा विश्वासाचं एकाच वाक्यात बोलायचं झालं तर आईने सांगितलं देवाला नैवेद्य दाखवून ये किंवा हे नैवेद्य घेऊन जा, सगळ्यांना माहीत आहे म्हणून मला फक्त बोलायचं तिथे घेऊन जातो. विश्वास या शब्दात किती बसतं बघा ते. नामदेवराय जातात, आता ते देवाला नैवेद्य घेऊन जायचं आहे म्हटल्यानंतर गेले, ते हे कर म्हटले तिथं देवाला नैवेद्य घेऊन जा. दाखवून हा शब्द नंतर पडलाय बरं, पूर्वी दाखवून शब्द नव्हता, आता आपण दाखवून ये एवढ्यावरच आहे. म्हणजे तो नैवेद्यच करायचा कशा करता, आपल्यालाच खायचा असतो, फक्त देवाला दाखवायचा असतो. बरोबर असा पण नैवेद्य देवाला नैवेद्य घेऊन जा, अगोदर देवाला जीव घालायचं आणि मग आपण जेवायचं हा नियम आहे आपल्याकडे भारतीय. आता माता भगिनी पुष्कळ बसलेले इथं बसलेल्या माता भगिनींना विचारा, कोणतीही बाई असेल देवाचं जे नैवेद्य आहे काय असेल ते असेल, फार गाई असेल तर एवढं का होईना ज्वारीचं बघा ते पिठाचं असं एवढं तरी करते आणि ते बाजूला ठेवते किंवा ते चुलीत तरी टाकते, त्या अग्निदेवाला तरी देते पहिल्यांदा. नाही कुठला देव भेटला, आपल्या घरातला देव जेवायला याच्यात, कारण हा विचित्र देव आहे, हा काय साधा देव आहे काय, मग तो त्याला माहीत नसतं, त्याला काही घेणं देणं नसतं याच्याशी, या सगळ्या बा धार्मिक संस्कृतीशी त्याला काही घेणं देणं नाही. मीच देव म्हणतो ना तो, कारण ती तो देव का म्हणतो कारण त्याच्या पोटात दिवी गेलेली असती. आता ते मला जास्त खुलासे करायला लावू नका, त्यामुळं तो त्याच अनुषंगाने बोलत असतो, कुठला देव मीच देव, ती देवीचा प्रभाव आहे त्याचा नाही ती, अशी स्थिती आहे. आणि मग ती माय माऊली बिचारी काय करते, आता कुठं उज्जत घालायची म्हणून छोटंसं कवीनं दामटं ते करते. आता देवाला नैवेद्य दाखवण्या इतकी वेळ नाही, मग चुलीमध्ये असलेली जी अग्नी आहे ती देवताच आहे ना, त्या अग्निदेवतेला ते नैवेद्य देते, त्याला अर्पण करते. अग्निदेवतेला ते अर्पण केल्यानंतर तिच्या मनाला एक भारतीय संस्कृती इतकी प्रगल्भ आहे, भारतीय संस्कृती इतकी व्यापक आहे, बऱ्याचदा आपल्या संस्कृतीतल्या छोट्या छोट्या गोष्टीचा व्यापकपणा आपल्या लक्षात येत नाही. म्हणून मी अनेकदा एक वाक्य सांगत असतो, मला थोडं अवांतर वाचनाची सवय आहे. भारतीय संस्कृती नावाचं एक साने गुरुजींचं पुस्तक आहे. साने गुरुजींनी भारतीय संस्कृती नावाच्या पुस्तकामध्ये असं लिहिलं आहे, अध्यात्माच्या पायावर उभी असलेली एकमेव संस्कृती तिचं नाव भारतीय संस्कृती. तिचा पाया अध्यात्माचा आहे, काय गोड आहे विचार. या संस्कृतीचा पाया हा अध्यात्माचा आहे आणि अध्यात्म कशाला म्हणायचं, जे मनाला कधीही ढळू देत नाही ते अध्यात्म. अध्यात्म काय आहे, आपल्याकडे आध्यात्मिक स्पर्श, त्याला इंग्लिशमध्ये एक शब्द आहे, याला फिलॉसॉफिकली टच असं म्हटलं जातं, म्हणजे तत्वज्ञानाचा अध्यात्माचा स्पर्श मानवी जीवनाला असावा लागतो, ते कधी ढळू देत नाही. स्वामी विवेकानंद जेव्हा परदेशामध्ये गेले, अमेरिकेमध्ये सर्व धर्म परिषदेकरता गेले आणि गेल्यानंतर त्यांना विचारलं तुम्ही कुठल्या धर्माकडून आला, तुमचा धर्म ग्रंथ कोणता, स्वामीजींनी भगवद्गीता त्यांच्या हातामध्ये दिली, ती 700 श्लोकाची भगवद्गीता छोटीशी. आता गीता प्रेसची आपल्याकडे भगवद्गीता मिळते, किती लहान आहे, छोटीशी असते. त्या तिथं घेऊन गेल्यानंतर तिथल्या अमेरिकन ऑफिसरला वाटायला लागलं, अरे यांचा ग्रंथ एवढासाच आहे म्हटले, इथं बाकीच्या धर्मग्रंथ एवढे मोठे मोठे. आणि म्हणून त्या अमेरिकन ऑफिसरनी ती भगवद्गीता सगळ्या ग्रंथांच्या खाली ठेवली आणि स्वामी विवेकानंदांना विचारलं, स्वामीजी तुमचा धर्मग्रंथ सगळ्या ग्रंथांच्या खाली आहे, काय तुमचं मत आहे. स्वामीजींनी त्याच्याकडे पाहिलं आणि सांगितलं, माझा धर्मग्रंथ भगवद्गीता सर्व ग्रंथांच्या खाली ठेवली हे खूप बरं केलं, कारण पाया भक्कम असला तरच इमारत चांगली असते. सगळ्या ग्रंथांचा पाया म्हणजे भगवद्गीता. पाया त्यांनी विचार केला की हा ग्रंथ खाली ठेवला, मला वाटलं रागी, पण हे रागाने नाही बोलले, उलट यांना आनंदाने बोलायला लागले. म्हणून त्यांनी ग्रंथ खालून काढला आणि मध्ये ठेवला. आता पुढला ऐका, मध्ये ठेवला आणि विचारलं, स्वामीजी तुमची भगवद्गीता मध्ये ठेवली आहे, कुणी बघत नाही, काही नाही काही नाही, आता काय तुमचं मत आहे, काय मत आहे. स्वामीजींनी त्याच्याकडे पाहिलं आणि सांगितलं, तू फार बरं केलंस,
भगवद्गीता मध्ये ठेवली हे खूप बरं केलं, कारण हृदय मध्येच असतं, इकडं तिकडं कुठं नसतं. या सगळ्या ग्रंथांचं हृदय म्हणजे माझी गीता आहे. तुम्हाला एक वाक्य सांगू, स्वामी विवेकानंदांना राग येत नाही म्हणून अमेरिकन ऑफिसरला राग येऊ लागला ही त्यांची स्थिती आहे. कळालं का वाक्य? बघा आता जाऊ द्या. रागाच्या भरामध्ये त्यांनी ग्रंथ मधूनही काढला आणि वरती ठेवला आणि स्वामीजींना म्हणायला लागला, स्वामीजी आता तुमची भगवद्गीता वरती आहे, कधी पडेल कुठे कोण घेऊन जाईल सांगता येत नाही, आता काय तुमचं मत आहे? स्वामीजींनी सांगितलं भगवद्गीता वरती ठेवली हे खूप बरं केलं, कळस मंदिरावरच असतो, इकडं तिकडं कुठं नसतो म्हटले. आता एक वाक्य सांगू, मला सांगा भगवद्गीता खाली आहे, स्वामीजी काय म्हणतात? पाया. भगवद्गीता मध्ये आहे, स्वामीजी काय म्हणतात? हृदय. भगवद्गीता वरती आहे, स्वामीजी काय म्हणतात? कळस. एक वाक्य सांगू, भगवद्गीता नावाच्या ग्रंथाची जागा बदलली पण भगवद्गीतेविषयीची धारणा ज्यांच्या अंतःकरणातली बदलली नाही ती भारतीय संस्कृती. ती जागा आकाराची जागा बदलली पण तिच्याविषयीची श्रद्धेची जागा बदलली नाही. ही गीता हे संस्कृती आहे. म्हणून आपली भारतीय संस्कृती, आपल्या भारतीय संस्कृतीतलं मन हे अध्यात्माने भरलेलं मन आहे, आध्यात्मिक मन आहे. मी त्यातल्या त्यात म्हणजे आणखीन कौतुक करेल आपल्या ज्या माता भगिनी आहेत आणि त्यातल्या त्यात विशेष करून या ग्रामीण भागातल्या ज्या माता भगिनी आहेत मी त्यांचं कौतुक करेल, कारण संस्कृतीचे प्रत्येक पैलू जपून ठेवण्याचं काम आजही त्या करत आहेत, आजही त्यांच्याकडून संस्कृतीची जपवणूक करण्याचं काम क्षणाक्षणाला ग्रामीण भागात असताना घरामध्ये बघा तुम्ही. म्हणजे जी एखादी गावातली बाई सकाळी उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर बाहेर रांगोळ काढणारच, रांगोळ दारात नसेल असं दिसणार नाही तुम्हाला, किंवा पूजा झाल्यानंतर किंवा तिची पूजा होऊ नाही तर न हो पण कमीत कमी तांब्यावर पाणी तुळशीला घातल्याशिवाय पुढचं चालूच होणार नाही. तिचं जे काही कर्म आहे घरगुती होणार नाही, तुळशीला पाणी घातलंच जातं. किती सहज आहे ही क्रिया. जरी आम्हाला काय हवं, तुळशीला पाणी घातलं पण त्याच्या पाठीमागटला अर्थ किती मोठा आहे. हे तुळस म्हणजे सामान्य नाही, दारामध्ये असलेली जी तुळस आहे हे तुळस सामान्य नाही. मी जरा थोडं एका वाक्यात बोलतो, मला जास्त वेळ घ्यायची नाही आहे. लंकेमध्ये जेव्हा हनुमंतराय गेले तेव्हा हनुमंतरायाला, आता ते मोठं प्रकरण आहे पण आपल्याला जिथं बोलायचं तेवढंच बोलू, हनुमंतराय गेले तेव्हा हनुमंतरायाला असं वाटायला लागलं की आता सीतामाईचा पत्ता लागेल कसा, आपल्याला लागेल कसा, कारण इथं सगळे तर राक्षस आणि हे आपल्या आपलं न जुळणारे कुठंतरी माझी हे जातीचे मजं भेटू कोणी. इथला इथली जात या शब्दाचा अर्थ आहे वारकरी किंवा भगवत भक्त. वारकऱ्याला वारकरी हीच जात आहे, बाकीची जात नाहीच. तुका म्हणे याती होका तयाची भलती, तुकोबारांचे शब्द आहेत. त्यामुळे हनुमंतरायांनी विचार केला की कोणीतरी आपल्या विचाराचं भेटलं पाहिजे ना. सीतामाईला विचारायचं आहे, सीतामाईबद्दल विचारायचं आहे, इथल्या राक्षसांना विचारून जमेल का? अहो त्या ज्या क्षेत्रातलं ज्याला माहिती त्या क्षेत्रातलं त्याला विचारावं, नियम आहे. ज्यांना ज्या क्षेत्रातलं माहिती त्यांना त्या क्षेत्रातलं. बाप्पा इथं उभा आहे, योगेश बाप्पा आहेत, जामोहन महाराज आहेत, मृदंगामधले हे महामयूर आहेत दोघंही. तुम्ही यांना मृदंगामधलं यांना विचारा, सरपटी कशी वाजवायची, मुखडा कसा वाजवायचा, एखादी लग्गी कशी वाजवायची, उतरणी कशी वाजवायची, हे ते सांगतील. मलाही थोडं थोडं येत आहे, तुमच्या एवढं येत नाही पण थोडं थोडं येत आहे. फक्त कीर्तन करायला जेवढं लागतं तेवढं येत आहे आणि मला वाटतं तेवढंच बरं आहे. आम्ही लहानपणी मीन बाप्पा पकवाच वाजवत होतो दोघं, आम्ही अनेकदा दोघांनी मिळवलं, मी बाप्पा तेही बाप्पा एक कारण आम्ही दोघं वाजवायचं मिळून पकवा. यांना आनंद वाटेल कारण त्यांचा तो विषय आहे. आता इथं हनुमान महाराज आहेत, सोमेश्वर महाराज आहेत, आमचा सनातन आहे. या मंडळींना तुम्ही भजनातलं विचारा, बाबा ही एक एक ठुक्या अभंग कसा म्हणायचा, दिडकी कसा म्हणायचा, चौचरण कसा म्हणायचा, काकड्याचे अभंग कसे म्हणायचे, वासुदेवाचे अभंग कसे म्हणायचे, त्यांना त्याच्यातला आनंद वाटेल. मी कीर्तनकार आहे, मला तुम्ही कीर्तन झाल्यावर ज्ञानेश्वरी विचारा, गाथ्यातला अभंग विचारा, वेदांतातली प्रक्रिया विचारा, मला आवडेल. माणसं ते विचारत नाही. मला एकाने विचारलं, महाराज तुमचं लग्न झालं काय घेणं देणं तुम्हाला, तुम्हाला किती मुलं किती मुली काय गरज आहे महाराज, ज्याच्या त्याच्या विषय आहे ठरलेला. हनुमंतरायांनी विचार केला, विचारायचं कुणाला, सीतामाई कुठे आहे. आणि मग ऐका, हनुमंतरायाला एक घर बघितलं आणि हनुमंतरायांनी विचार केला, आपल्याला सीतामाईचा पत्ता जर कोण देत असेल तर हेच घर देऊ शकेल. ते घर विभीषणाचं होतं पण हे घर कशाने ओळखलं, त्या घराच्या बाहेर होतं तुळशी वृंदावन. भावार्थ रामायण काय सांगतंय हे सांगतंय. तुळशी वृंदावन बघितल्याबरोबर हनुमंतरायांनी विचार केला, याच घरी आपल्याला जायचं का, कारण दहराच्या बाहेर तुळशी वृंदावन आहे म्हणजे ते भक्ताचं घर आहे. बाकी रंकेत कुणाच्याच घराबाहेर तुळशी वृंदावन नाही, तुळस नाही,
कारण ती सगळी राक्षस ज्यांच्या दारामध्ये तुळस नाही ते राक्षस. मी लंकेतलं सांगतोय, आपल्या आपसिंगेतलं नाही सांगत, अजिबात नाही. इथं सगळे राम, आपल्याला माघारी जायचं आहे. आणि हा तुळजापूर तालुका आहे, मला माहीत आहे कसा आहे ते, मला माहीत आहे मी या तालुक्यात वावरलेला आहे. पण बघा, म्हणून याचा अर्थ आपल्या दारात काय पाहिजे, तुळशीला पाणी घातलं पाहिजे. किती सहज क्रिया, सहज काही काही गोष्टी आपल्याकडून आध्यात्मिक अंगाने या ठिकाणी होत असतात. आणि म्हणून त्या आध्यात्मिक क्रियेतून घडलेली जी धारणा आहे ती धारणा पूर्णपणे सत्विषयक आहे, आणि त्याच्यातून निर्माण झालेली ही श्रद्धा आणि त्या श्रद्धेने घेतलेलं रूप हे विश्वासाचं. आणि मग त्या विश्वासाचा एक दाखला मी नामदेव यांचा सांगत होतो की देवाला नैवेद्य घेऊन जायचं. नामदेव गेले तिथं, डाळ नैवेद्य घेतला, पांडुरंगाच्या जवळ गेले आणि पांडुरंगाला सांगितलं या जेवायला. हे कोणाला बोलायला लागलेत, पांडुरंगाला. बसा, आता ते येतील होय, या काहीच येईना, बराच वेळ झाला, हका मार द्या दोन चार वेळेस. नाही, मग मात्र नामदेव यांनी जो शब्द वापरला की देवा तुम्ही जर जेवायला नाही आला तर मी हे माझं डोकं तुमच्या चरणावर इथं आपटेल आणि माझा प्राण देईल, तुम्ही जेवायला आलं पाहिजे. आणि म्हणून जे डोकं आपटायला असं सुरुवात करणार, भगवान येतात, जेवतात आणि मग ते रिकामं ताट घेऊन माघारी आले. आल्याबरोबर विचारलं आईने, अरे आला का देवाकडे जाऊन? हो आलो. बर, हां कुठं आहे ते नैवेद्य? म्हणले नैवेद्य कुठं आहे? म्हणजे जेवला की देव? ते म्हणले देव जेवला. हे पहिल्यांदाच तिनं ऐकलं आयुष्यात देव जेवला, कारण रोज दामाशेटी जात होते, आपला पती जात होता रोज नैवेद्य दाखवायला, आज ते कुठंतरी व्यापाराला गेल्यामुळे मुलाला पाठवलेलं. ते म्हटले अरे देव कुठं जेवत असतो का? ते म्हटले तू सांगितलं ना देवाला जीव घातल्याशिवाय आपण जेवायचं नाही, म्हणून मी जीव घालूनच आलो. म्हटले आता अरे तो कधीच जेवत नाही. म्हटले असं कसं काय? म्हटले जेवलाय माझ्या हातून. असं कुठं असतं का? ओरडायला लागली, भांडायला लागली, अक्षरशः मारायला उभा राहिली. म्हटले तुला बघ दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी नामदेवराय जातात, दामाशेटी आणि त्यांच्या बायकोनी लांबून बघितलं तर अक्षरशः भगवान पांडुरंग परमात्मा नामदेवरायांनी वाढलेल्या ताटामध्ये दोन घास जेवण करत आहेत. हे बघितल्याबरोबर दामाशेटीच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. हे कशाचं प्रतीक आहे? नामदेव यांच्या अंतःकरणात असलेला पांडुरंगाविषयीचा विश्वास. विश्वासाचं एक व्यापक रूप असलेले नामदेवराय. नामदेवराय पांडुरंगाच्या भक्तीमध्ये हळूहळू त्यांची भक्ती ही उच्च स्थितीकडे निघालेली आहे. ही भक्ती तीन पद्धतीने मांडावी, ऐका. एक ज्ञानपूर्व भक्ती आहे, एक ज्ञान लक्षण भक्ती आहे आणि ज्ञानोत्तर भक्ती आहे. आता हे शब्द जरा ऐकायला जरी जात असले तरी मी त्याच्यातले छोटे छोटे भाव सांगून पुढे जातो. ज्ञानपूर्व भक्ती कशाला म्हणायचं? आणखीन भगवत साक्षात्कार झाला नाही परंतु आपल्याकडून भजन सुरू आहे याला ज्ञानपूर्व भक्ती म्हणा. भगवत साक्षात्कार झालेला जो क्षण आहे त्यालाच भक्ती म्हणणं याला ज्ञान लक्षण भक्ती म्हणा. आणि भगवत साक्षात्कार होऊनही अखंड भगवंताच्या भजनात राहणं याला ज्ञानोत्तर भक्ती म्हणा. विठ्ठल आता हे झाली व्याख्या, उदाहरण कळण्याकरता देतो. ज्ञानपूर्व भक्ती, आणखीन साक्षात्कार झाला नाही पण भजन मात्र चालू आहे. तुकाराम महाराजांच्या चरित्रातला एक दाखला देतो. आपण सगळ्यांनी तुकोबारींचं चरित्र ऐकलेलं आहे. असं सांगतात की तुकाराम महाराज निघाले होते आणि एका शेतातून निघाले आणि जात असताना त्या शेतामध्ये कणसावर बसलेली जी पाखरं आहेत, पक्षी आहेत, ते तुकाराम महाराजांना पाहिलं की उडून गेले. सगळ्यांना कथा माहिती आहे, फक्त मला बोलणं गरजेचं आहे तिथं म्हणून घेऊन जातो. ते पक्षी उडून गेले. उडून गेले म्हणजे काय? घाबरले, निघाले, भिवून त्यांना उडून गेले. तुकाराम महाराजांनी ते बघितल्याबरोबर त्यांना वाईट वाटायला लागलं आणि तुकाराम महाराजांनी विचार केला की ज्या अर्थी हे पक्षी मला पाहून उडून जातात याचा अर्थ हे पक्षी मला घाबरले. घाबरले या शब्दाचा अर्थ आहे त्यांना भय वाटायला लागलं, भीती निर्माण झाली. आणि भीती कधी निर्माण होत असते? जिथं भेद आहे तिथं भीती निर्माण होत असते. ज्या अर्थी त्यांना भीती वाटायला लागली त्या अर्थी त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये भेद आहे. तुकाराम महाराज विचार करतात जर मी एवढं भजन करूनही आणखीनही माझ्यातला भेद गेला नसेल तर याचा अर्थ मी इतकं भजन करूनही देवाची कृपा माझ्यावर झालेली नाही. आणि मग तुकोबारांच्या मुखातून शब्द निघाले, अवघी भूते साम्य आली देखिली म्या कै होती
विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. तुकोबारांचे शब्द. याचा अर्थ तुकाराम महाराजांना असं वाटतं, मला पाहून पाखरांनी सुद्धा घाबरून जाऊ नये, घाबरून उडून जाऊ नये, घाबरू नये. पक्ष्यांनी सुद्धा मला पाहून घाबरू नये. ऐका, पक्ष्यांनी सुद्धा पाखरांनी सुद्धा मला पाहून घाबरू नये असं तुकाराम महाराज म्हणतात. एका महाराजांनी मला सांगितलं, महाराज तुम्ही काय कीर्तन करता? मलाच विचारलं. म्हटलं काय आपलं चाललंय? तुम्हाला माहीत नाही म्हटले वजन कसं टाकायचं असतं. मी एक नवीन निघालंय हो अलीकडले, हे काय मला आता ते, मी पूर्वी जरा नवीन नवीन होतो तेव्हा मला काही काही हे आळंदीतले शब्द जरा आणखीन इतके विस्तारात माहीत आले माझ्या. ते म्हटले वजनात गेलं पाहिजे. म्हटले वजनात? कुठून काढले पुन्हा स्टॉक? हे वजनात जाण्याच्या नादाने माझं वजन वाढून गेलं, पण आणखीन काही वजनात आलो नाही. मी वजनात गेलं पाहिजे, कळत नाही काय काय शब्द. मी नवीन नवीन जेव्हा बाप्पा होतो, म्हणजे फड परंपरेत कीर्तन नेहमी करत होतो, त्याच्या थोडं बाहेर जाऊन कीर्तन करण्याची जेव्हा प्रसंग आले, कोणी बोलवत होतं वगैरे, तिकडे जायचो. आणि मग जात असताना काही आता अलीकडे मागं पुढं कीर्तनकार ओळखीचे झाले सगळे. आणि मग एकाच पत्रिकेमध्ये सगळ्या महाराजांची एकमेकाचे नावं असले की मग कीर्तन करून गेल्यानंतर जे दुसरे महाराज आहेत त्यांनी मला फोन केला एकदा. म्हटले महाराज तिथं जाऊन आलात का कीर्तन? म्हटलं जाऊन आलो. कसं काय वातावरण? त्यांनी मला विचारलं आता आम्हाला काय बात. मी म्हटलं अहो काय सांगायचं, समाज एवढा होता म्हटलं, पुष्कळ समाज. ते म्हटलं नाही नाही वातावरण कसं? मी म्हटलं अहो टाळकरी तर काय बोलायचंच काम नाही म्हटलं, इतके टाळकरी गायक वादक. नाही नाही वातावरण कसं? मी म्हटलं सिस्टीम तर नंबर एक असं वातावरण. अहो ते म्हटलं नाही वातावरण. या वातावरण शब्दाचा लक्षार्थ कळायला बरेच दिवस गेले मला, मग कळलं वातावरण म्हणजे काय. लक्षात आलं का? बघा आता हेही तुम्हाला फार कळणार नाही, हा एक वातावरणाचाच परिणाम आहे. मला म्हटलं काय तुम्ही कीर्तन करता? म्हटलं का? म्हटलं खाव. तो म्हटले माझं बघा ऐका. तो म्हटला मी कीर्तनाला उभा राहिलो ना, टाळकरी पकवास वादक असे थरथर घाबरतात. म्हटलं घाबरतात? घाबरतात. मी म्हटलं महाराज आहे का भूत आहे? टाळकऱ्यांनी पकवाजांनी घाबरावं का महाराजांना? म्हणजे कीर्तनाला उभा राहिल्यानंतर सगळ्यांनी घाबरलं पाहिजे म्हणणारे महाराज आणि पाखरांनी सुद्धा घाबरू नये म्हणणारे तुकाराम महाराज, हा फरक आहे महाराज. काय तुकोबारांचे शरीर? म्हणून तुकोबार आहेत, तुकोबार आहेत. संत नव्हती जगा माणसाची अशी स्थिती आहे. याला ज्ञानपूर्व भक्ती म्हणा एक. दुसरं ज्ञान लक्षण भक्ती. थोडंसं तत्वज्ञानातला विचार सांगतो. जगद्गुरु आद्य शंकराचार्यांनी विवेक चुडामणी नावाचा एक ग्रंथ लिहिला आहे, त्याच्यामध्ये शब्द असे आहेत, मोक्ष कारण सामग्र्याम भक्तिरेव गरीयसी स्वस्वरूपानुसंधानम भक्तिरित्ये विधीयते. स्वस्वरूपाचं अनुसंधान घडणं यालाच भक्ती म्हणा. याचा अर्थ एरवी तिची नाचवती हे पहिली ना सरथी पै माझी सहज स्थिती भक्ती नाम. भगवान अर्जुनाला ज्ञानेश्वरीमध्ये सांगतायत एरवी तिची ना चवती हे पहिली ना सरती पै माझी सहज स्थिती स्वरूप स्थितीला भक्ती म्हणा. असा एक विचार आपल्याला करता येईल. आत्मस्वरूप प्रचिती यालाच भक्ती म्हणा, याला ज्ञान लक्षण भक्ती म्हणा. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ज्ञानोत्तर भक्ती. याला ऐकण्यातलं प्रमाण देतो ज्ञान गिळोनी गावा गोविंदुगा. ज्ञान गिळोनी, ज्ञान गिळोनी उत्तर गावा गोविंदू भक्ती, ज्ञानोत्तर भक्ती असा विचार आपल्याला करता येईल. किंवा मी भक्त तू देव ऐसे करी ही स्थिती जिथं आहे याला ज्ञानोत्तर भक्ती म्हणा. ज्ञानोत्तर प्रेमलक्षणा भक्तीमध्ये असलेले नामदेव आहे पांडुरंगाच्या जवळ गेले. आणि मग पांडुरंगाने नामदेवांकडे पाहावं. पांडुरंगाने विचारलं नामदेवा तुम्ही एवढी वर्ष झाली माझी सेवा करताय, अखंड भजन करताय, काहीतरी तुम्हाला मागा, तुम्ही काहीतरी घ्या, काहीतरी घ्या. नामदेवांनी सांगितलं देवा गरज आणि अप्राप्तीतून मागणीचा जन्म असतो. ऐका, गरज आणि अप्राप्तीतून मागणीचा जन्म असतो. मला कशाची गरजच नाही आणि मला प्राप्त नाही असं काहीच नाही, तर मग मागायचा विषयच येतो कुठं? काय मागायचा विषय येतो? मला काही गरजच नाही म्हटले. ते म्हटले अहो नाही काहीतरी. म्हटले काही नाही. नामदेवांनी सांगितलं देवा न मागताच तू जर इतकं दिलं असेल तर मागायचं कशा करता? किती विचार गोड आहेत हो. न मागताच दिलं. एक सांगू, चंद्रसूरी असेपर्यंत पांडुरंगाचं नाव आहे आणि चंद्रसूरी असेपर्यंत नामदेवराय आधी करून संतांची नावं आहेत. न मागताच देवाने जर नामदेवरायला इतकं दिलं तर मागायची काय गरज आहे? 700 वर्ष झालं नामदेवाचं नाव घेतल्याशिवाय आम्ही पुढं जात नाही. आद्य कीर्तनकार, आद्य फडकरी असं म्हणून नामदेवरायकडे बघितलं जातं. मग काही गरज नाही.
ते म्हटले नाही काहीतरी. मग शेवटी नामदेवांनी सांगितलं, देवा मला काही नको, तू एक द्यायचं आहे ना एक काम कर म्हटले. म्हणले काय करू, माझ्याकरता नाही पण मी इतरांकरता मागणी करतो ते दे. बरं म्हटले ठीक आहे, पण इतरांकरता म्हणजे कोणाकरता? म्हटले इतरांकरता म्हणजे मी कोणाकरताही नाही मागत म्हटले, हरिदासांकरता मागणी करतो. जे जे तुझे दास आहेत त्यांच्याकरता मागणी करतो. काय मागणी करता? म्हटले हरिदासांना आयुष्य दे. किती आयुष्य देऊ? अभंगाचं पहिलं चरण अकल्प अभिष्य वाबे तया धोला, अकल्प अभिष्य वाबे तया धोला, अकल्प आयुष्य वाबे तया धोला, अकल्प आयुष्य वाबे तया धोला, अकल्प आयुष्य आयुष्य भावित या कुळा माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची वादा न हो कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो विढाला विढाला. नामदेव यांची प्रार्थना देवाच्या जवळ केली, एक मागणी मागितली आणि नामदेव पांडुरंगाला सांगायला लागले, देवा द्यायचं आहे ना हरिदासाला आयुष्य दे. किती दे? अकल्प आयुष्य पावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा.
हे सगळे शब्द चिंतन करता येण्यासारखे आहेत. आयुष्य दे पण किती अकल्प दे. हे अकल्प म्हणजे नेमकं किती? अकल्प या शब्दाचा अर्थ नेमकं काय? अकल्प हा शब्द जर मराठीमध्ये विग्रह केला, आ अधिक कल्प बरोबर अकल्प. आ हा उपसर्ग आहे आणि उपसर्गाचा अर्थ आहे पर्यंत किंवा एवढं. म्हणून या प्रमाणाचा सरळ अर्थ होतो कल्पा एवढं आयुष्य हरिदासाला दे. आता हे कल्पा एवढं म्हणजे किती? कल्प म्हणजे 10 वर्ष, 100 वर्ष, 1000 वर्ष, 1,00,000 वर्ष. कल्प कल्प म्हणायचं किती? भागवताने असं सांगितलंय, ऐका, चार युगाची चौकडी 71 वेळा फिरविल्यानंतर एक मन्वंतर होतं आणि अशी 14 मन्वंतर म्हणजे एक कल्प आहे. भागवताने केलेली व्याख्या. याचं गणितच ऐकायचं असेल तर आपल्या घरामध्ये जे पंचांग आहे त्याच्या पहिल्या पानाच्या पाठीमागं बघायचं. याचं गणित सांगितलेलं आहे. त्याचं गणित असं सांगितलं आहे, चार युगाची चौकडी म्हणजे कलियुग, द्वापार, त्रेता आणि सत्य. या चार युगाचा विचार केला तर कलियुगाची वर्ष सांगितली 4,32,000. कलियुगाची वर्ष सांगितली, हे जे कलियुग आहे सध्याचं हे 4,32,000 वर्षाचं आहे. या कलियुगाच्या दुप्पट केलं की द्वापार युगाची वर्ष निघतात, कलियुगाच्या तिप्पट केलं की त्रेता युगाची वर्ष निघतात, आणि कलियुगाच्या चौपट केलं की सत्ययुगाची वर्ष निघतात. कलियुग आहे 4,32,000 वर्षाचं, कलियुगाच्या दुप्पट केलं की द्वापार युगातली वर्ष निघतात. म्हणजे 4,32,000 × 2 किती झालं? 8,64,000 बरोबर आहे ना गणेश? आता शेवटपर्यंत झटायचं बरं का, तुझ्याकडे पैसे जरा जास्त आहेत. बरं झालं तू आज सापडला वडगावमध्ये. वडगावात लवकर भेटत नाही पण इथं भेटला, बरं झालं. 4,32,000 काय आहे? कलियुग आहे. त्याच्या दुप्पट केलं की 8,64,000. आता कलियुगाच्या तिप्पट करायचं म्हणजे 4,32,000 × 3 कसं करतो? काल मोबाईल चालू दे काय होत नाही, 12,96,000. कलियुग आहे 4,32,000, द्वापार युग आहे 8,64,000, त्रेतायुग आहे 12,96,000, सत्ययुग म्हणजे 4,32,000 × 4 17,28,000. म्हणजे 4,32,000, 8,64,000, 12,96,000 आणि 17,28,000 या चौघांची बेरीज होते आहे 43,20,000. तुम्ही घरी गेल्यानंतर हे सगळं मी करून आलोय म्हणून पाठ आहे माझं. तुम्हाला वाटेल महाराजाचं गणित फारच तयार आहे. हा, मी करून आलो जरा बघून येताना. 43,20,000 एवढ्यावर हे गणित थांबत नाही. 43,20,000 × 71 × 14 असा सगळा गुणाकार करावा लागतो. या सगळा गुणाकार काय होतो? 4,29,40,000 वर्ष म्हणजे एक कल्प आहे. इथपर्यंतच आयुष्य अकल्प आयुष्य विढाल. हे सगळं गणित मला फार वेळ नसल्यामुळे मी धावतं बोललो, पण ही इतकं 4,29,40,000 वर्ष इथपर्यंतच जे आयुष्य आहे त्याला कल्प म्हणा. इथपर्यंतच आयुष्य भगवत भक्ताला दे. अकल्प पुढचा शब्द काय? आयुष्य. हे आयुष्य शब्द वापरला. मी म्हणतो हे कोट्यावधीचं गणित जरा डोक्यातून बाजूला ठेवा. मी एक साधा प्रश्न आपल्या अपसिंगेमध्ये उपस्थित असलेल्या भाविकांना आणि अपसिंगेकरांना एक प्रश्न विचारतो. साधा प्रश्न आहे, मला एक सांगा, आयुष्याची मर्यादाच किती हो माणसाच्या? माणसाच्या आयुष्याची मर्यादा किती? 100 वर्ष. बरोबर आहे, माणसाचं आयुष्य 100 वर्ष. तुम्ही वाढदिवसाला शुभेच्छा देताना काय देता? जीवित, शरदहा, शतम देताना एवढ्याच द्यायच्या. बोर्डावर सुद्धा एवढंच लिहायचं, जीवित, शरदा, शतम. काही काही लिहितात, तुम जिओ हजारो सा. ज्याचा फोटो तीही नाही, जन लावला तीही नाही, दोघांचाही मेळ नाही, काही नाही. उगा आपलं बरं वाटावं म्हणून नसतंय ते, काही खरं नसतंय, पण एवढ्या शुभेच्छा द्यायच्या. याचं कारण असं आहे, आयुष्याची गणना करताना नरदेह दुर्लभ जाणं, शतवर्षाची गणना त्यामध्ये दुःख यातना. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव. शतवर्षाची गणना 100 वर्षाचं आयुष्य आहे. आता मला पुढं असं बोलायचं आहे, यद्यपि माणसाचं आयुष्य 100 वर्षाचं आहे, तथापि नामदेव यांनी मात्र पांडुरंगाकडे प्रार्थना कल्पापर्यंतच्या आयुष्याची केली. म्हणजे परिच्छिन्न न मागता व्यापक मागितलं, म्हणून या अभंगाला नामदेव यांचं पसायदान म्हणा. विठ्ठल अकल्प आयुष्य एकट्याला नाही, व्हावे तया कुळा असं सांगितलंय. व्हावे तया
कुळा, कुळाला आयुष्य मागितलं. बर, कोणाच्या? माझी या सकळा हरीच्या दासा, जे माझे आहेत आणि जे हरिदास आहेत. हरिदास म्हणजे कोण? हरिदास, हरिदास या शब्दाचा अर्थ काय? मी दोन अर्थ सांगतो, ऐका. संस्कृतमधूनही सांगतो आणि मराठीतही सांगतो. हरे हे दासा हा हरिदासा हा, हा पहिला अर्थ. आणि हरी ही दासा हा यस्यसा हरिदासा हा, हा दुसरा अर्थ. दुसरे सोपे दोन्ही सांगतो मराठीत. हरीचे जे दास आहेत त्यांना हरिदास म्हणा, एक. हरीचे जे दास आहेत त्यांना हरिदास म्हणा, एक. दुसरा अर्थ सांगू. भगवान श्री हरीच ज्यांचा दास आहे त्यांना हरिदास म्हणा, दोन. श्री हरीच संतांची सुख झाले या देवा, म्हणोनी सेवा करी त्यांची. भगवान पांडुरंग परमात्मा एकनाथ महाराजांचे दास झाले. पुढे बोलू. आपण ज्या परिसरात राहतो, मला वाटतं तीर काही फार लांब नाही. गुरुबा काकांचं तीर आपल्या जवळ आहे. आपल्या भागातलं हे आहे. मी तर अनेक वेळेला सांगत असतो, त्या काळामधलं, आता विद्यापीठ पुष्कळ निघाली, पण त्या काळातलं पहिलं विद्यापीठ आणि पहिले कुलगुरू कोण असतील तर गुरुबा काका. परीक्षा काही त्यांनी सामान्यची घेतली काय? कोण होते? ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई, नामदेवराय, या सगळ्याची परी विद्यार्थीच इतके ताकदीचे होते तर गुरु कसले असतील? तर त्या काळातलं बरं का? आता गुरु आणि शिष्याबद्दल न बोललेलं बरं. आताची परिस्थिती फार वेगळी. पूर्वी मी सांगत असतो नाही, पाहोनिया ग्रंथ करावे केंद्र. आता तसं नाही, ऐकोनिया यूट्यूब करावे. हे आमच्या नामदेवनं सोपं केले सगळ्याचा. नामाचा गजर आमचा जवळजवळ सगळ्याकडे ते चॅनल सबस्क्राईब करून ठेवलं आहे. ऐकून लोक तर बोलता बोलता म्हणतात. मला एकाने सांग, माझ्याकडे एक विद्यार्थी होता, त्याने मला सांगितलं, ते लॉकडाऊनच्या अगोदर होता, पाठ आमच्या पाठाला येत होता चातुर्मासामध्ये, मी पाठ घेतो येत होता. आणि लॉकडाऊन नंतर भेटला, भेटल्यानंतर तो म्हटला, महाराज ओळखलं का? आता ते लॉकडाऊनच्या काळामध्ये जरा नाही म्हटलं तरी विसरलं झालंच, कारण 2 वर्ष कोणाचा मला काही लक्षात आलं नाही. मी म्हटलं नाही लक्षात आलं. तो म्हटलं, मी तुमचा विद्यार्थी, मी तुमच्याकडे पाठाला येत होतो. म्हटलं अरे वा, छान छान. नाही नाही म्हटलं, मी पण महाराज झालो हे फार झालं आहे अलीकडे. मी पण महाराज झालो आहे. मी म्हटलं, आता आमच्यात बरी कमी होती, तू एक झाला. म्हटलं मी पण झालो. तेवढ्यावर बोलणार. तो म्हटलं, महाराज मी तुमचंच कीर्तन जसंच्या तसं बसवलं. हे बसवले शब्द कुठून आला काय कळे नाही. मी मनातल्या मनात म्हटलं, माझं कीर्तन बसवलं आणि मला उठवलं, अशा सभा झाला काय? जसंच्या तसं, जसंच्या तसं. ठीक आहे, मी काय म्हणतो, एखाद्याचं ऐकून करू नये असं नाही, पण जे कीर्तनकार सांगतात त्याला पॅरलल विचार करण्याची वृत्ती आपली तयार झाली पाहिजे. त्याला पॅरलल विचार. महाराजांनी जर या अभंगावर असा विचार केला असेल तर अभंगाचा असा विचार होत असताना आणखीन नामदेवराय या अभंगातून किंवा तुकोबाराय या अभंगातून काय विचार मांडत असतील, याला एक दिशादर्शक ते कीर्तन असतं. ते कीर्तनातून आपण आपल्या जीवनाला त्या अभंगाच्या दृष्टीने दिशा घ्यावी आणि मग त्या दिशेच्या अनुषंगाने तो अभंग सोडवण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे कीर्तन ही मार्गदर्शक तत्व असतात ना, त्या अंगाने त्या बघायचं असतं. जसंच्या तसं मांडण्यापेक्षा या अभंगाचा अर्थ जर यांनी असा केला असेल तर आणखीन कुठल्या पद्धतीने अभंग सोडवता येईल, त्याला दुसरे कोणते मुद्दे मांडता येतील, किंवा त्याला दुसरे कोणते विचार आपल्याला जोडता येतील, किंवा त्याला अन्य प्रमाणं कोणती शोधता येतील. मित्र असं म्हणेल की आपण त्या अभंग ऐकून अशी काही प्रमाणं शोधून काढावीत की ज्यांनीही कीर्तन केलं त्यांनासुद्धा ते हेवा वाटावा की या अभंगावर अशी प्रमाणं बसतात का, असा हेवा वाटावा. आणि म्हणून त्या ऐकलेल्या कीर्तना कीर्तन ऐकायची कशाला, आपला अभ्यास व्हावा म्हणून. विठ्ठल श्रवण ही तुमच्या अभ्यासाला आणि साधनेला पूरक असते. श्रवण नावाची भक्ती ही अभ्यासामध्ये आणि साधनेमध्ये प्रवृत्त करण्याकरता असते या अंगाने. आणि म्हणून गोरोबा काका आपल्या जवळ आहेत. काकांकडे भगवंतानी मडकी बनवण्याचं काम करावं, त्यांचं दासत्व करावं, इतक्या कथा गोड सगळ्या आहेत. आणि म्हणून असे जे हरिदास आहेत, किंवा माणकोजी महाराजांचं चरित्र वाचा, नामदेवरांचं स्वतःचं चरित्र वाचा, जनाबाईचं चरित्र वाचा, या सगळ्या संतांची चरित्र, चोखोबाऱ्यांचं चरित्र, सावता महाराजांचं चरित्र, किती गोड आहे ही चरित्र समाजाच्या काय आहे. मी अनेकदा बोलत असतो महाराज, म्हणजे बाप्पांना माहिती आहे, आपल्यालाही माहितीच असेल. माझं म्हणणं असं असतं की कीर्तनामध्ये संतचरित्राचा दाखला दिलाच पाहिजे. संतचरित्र ही कीर्तनाचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही. संतचरित्र
दुर्दैवाने अलीकडे संत चरित्र आपण थोडी नाही म्हटलं तरी बाजूला पडायला लागली. बऱ्याचदा आपल्यालाच माहीत नसतं की या संताचं ही चरित्र आहे का. कारण बऱ्याचदा आम्ही आमचं चरित्र कीर्तनात सांगतो ना, कुठं संताचं सांगायला वेळ आहे. आम्ही अलीकडे आमची चरित्र सांगायला लागलो. आपल्या चरित्राला किंमत नाही महाराज. इतकं गोड वर्णन आहे. साधूंची चरित्र ही काय करतात जीवनावर किती, म्हणजे महिपती महाराजांचे उपकार आहेत की त्यांनी संतांची चरित्र लिहून ठेवली म्हणून आम्हाला नेमकं चोखोबराय कसे होते हे कळाले, तुकोबराय काय होते हे कळाले, ज्ञानोबराय काय होते हे कळाले, माणकोजी बोधले महाराज काय होते हे कळाले. महिपती महाराजांचे हे उपकार आहेत महाराज. तुम्ही जर इकडं ताराबादला गेलात तर महिपती महाराजांच्या समाधीचं दर्शन आवर्जून घ्या. त्यांनी केलेल्या ओवीबद्ध चरित्रामुळे आम्हाला हे सगळं कळायला लागलं. त्या चरित्रातल्या अन्य वादाच्या विषयात पडण्यापेक्षा चरित्राकडे श्रद्धेने पाहावं आणि ते चरित्र म्हणजे संत या अंगाने त्याचा अभ्यास करावा. त्यांचा जन्म कुठं झाला, कोणत्या साली झाला, ते वैकुंठाला कसे गेले किंवा समाधीच कशी घेतली, ह्या सगळ्या शंकेच्या चर्चेपेक्षा आपण वारकरी आहोत, आपण नितांत श्रद्धा ठेवावी आणि त्या संतांची सांगितलेल्या अभंगातून दिलेला जो उपदेश आहे तो अंगी आणण्याकरता आटोकाट प्रयत्न करावा या विचाराचा आहे. बाकी लौकिकाच्या दृष्टीने चरित्र म्हटलं की अनेक त्याच्यामधले वादविवाद होतच असतात, त्याच्यामध्ये न पडता या अंगाने चला. हरिदास हरीचं ज्यांचा दास झालाय त्यांना हरिदास. महाराजांनी देवाने ऐकलं आणि देवाने विचारलं, नामदेवा मी मागा म्हटलं तर तुम्ही स्वतःला मागितलं नाही, हरिदासाला मागितलं. काय मागितलं? आयुष्य मागितलं. बरं काही थोडं मागितलं का? कल्पापर्यंतचं ते गणित आणखीन डोक्यात बसवणं असं देवाने सांगितलं. ते आणखीन येई ना म्हटले, जाऊ द्या, झालं ना मागून, झालं ना तुमचं, झालं ना आता, चला बरं चला. ते नामदेवांनी सांगितलं, देवा झालं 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 म्हणून गडबड करू नको, आत्ता कुठं सुरू झालं आहे. उगाच हळूच यानं येऊन सांगितलं जेवणं राहिलेत, हां हां तसलं बोलूच नको तू आता. यानं हळूच येऊन मला सांगितलं जेवणं राहिलेले आहेत. मी म्हटलं तू त्याला म्हणत होतो मी भागून घे भागून घे भागून घे. ते म्हटलं नाही नाही तुम्ही या, तुम्ही या, या ना आता घे. मी त्याला 5:30 मला यायला उशीर त्याच्यामुळेच झाला. माझ्या काही वैयक्तिक अडचणीमुळे मी थोडंसं राहुलला म्हणत होतो एवढे वर्ष तू करून घे म्हटलं कोणाला तरी, मला जमत नाही माझ्या अडचणी. कारण नाही नाही तुम्ही थोडा वेळ का होईना, तासभर का होईना येऊन करा, आपल्याला तासभर जमतच नाही. आपण उभा राहिलं की ते तास दोन तासाचा नाही आपल्याला आहे, आता सुरू झालं. नामदेवांनी सांगितलं, देवा अशी गडबड करू नकोस, आता मी मागणी मागितली आयुष्याची किती, याच्यात प्रक्रिया कशा भरलेत बघा. मला ज्या भावतात त्या विस्तार करण्यात मी वेळ घेत नाही, काळजी करू नका, अगदी वेळेवर सोडतो. परंतु त्याच्या पायऱ्या किती गोड आहेत. नामदेवांनी सांगितलं, देवा आयुष्य मागितलं, तुला वाटायला लागलं झालं, तसं नाही देवा. माणसाचा स्वभाव असा आहे, आयुष्य भरपूर आलं की जसं जसं आयुष्य वाढतं तसं तसं कामना वाढायला लागतात, लोभ वाढायला लागतो, आशा वाढायला लागते, कल्पना वाढायला लागते. आणि म्हणून माझी दुसरी प्रार्थना आहे की कल्पनेची बाधाच होऊ देऊ नको अभंगाचं दुसरं चरण. कल्पनेची बाधा कल्पनेची Oh, my God.
मागणी अशी आहे, कल्पनेची बाधा न हो कोणी काय. आयुष्य दिल्यानंतर कल्पना म्हणजे कामना म्हणजे आशा, आणि जरा वेदांतातला शब्द द्यायचा झाला तर अविद्या. मी कुठं देतो प्रमाण ऐका. अविद्या का शब्द वापरायचा? कल्पना अविद्या तिने झाला जीव. त्यामुळे कल्पना या शब्दाचा अर्थ अविद्या, कल्पना या शब्दाचा अर्थ कामना, कल्पना या शब्दाचा अर्थ आशा. कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, कोणत्याही काळामध्ये कल्पनेची बाधा होऊ देऊ नको. हा काळ कोणता? दोनच काळ माणसाच्या जीवनात असतात, एक अनुकूल काळ असतो आणि दुसरा प्रतिकूल काळ असतो. माणसाने प्रतिकूल काळातही स्थिर राहिलं पाहिजे आणि अनुकूल काळातही स्थिर राहिलं पाहिजे. दोन्ही काळात जरा आणखीन पुढे बोलू, जसा प्रतिकूलता माणसाला पचवता येते तसं अनुकूलता सुद्धा पचवता आली पाहिजे. नाही पटलं तर सोपं बोलतो, दुःख माणसाला जसं पचवता येतं त्यापेक्षा सुद्धा सुख माणसाला जास्त पचवता आलं पाहिजे. दुर्दैवाने माणसं दुःख पचवण्याचा प्रयत्न करतात पण सुखांमध्ये मात्र होरळून जातात आणि आहे त्या सुखाचा नाश होऊन जातो. आणि म्हणून वाईट काळ आला तरी माणसाने स्थिर राहिलं पाहिजे आणि चांगला काळ आला तरी माणसाने स्थिर राहिलं पाहिजे. एकच ओवी देऊन जातो, सुखी संतोषा न यावे, दुःखी विषादा न भजावे, लाभालाभ न धरावे मना माझी. ज्ञानेश्वरी उघडा आणि एवढी ओवी घरी गेल्यानंतर आवर्जून वाचून घ्या. थोडं पुढं जातो आता. महाराज सांगतात, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो. मला कधी कधी बारीक विचार करावा असं वाटतं. अभंग तुमच्या पाठातला आहे, या संतांना सुखी कर असं नामदेव यांचं म्हणणं आहे. मला आपल्याला असा प्रश्न विचारायचा आहे, या संतांना सुखी कर म्हणजे जे संत नाहीत त्यांना दुःखी कर असं म्हणायचं आहे का? या संतांना सुखी कर म्हणजे जे संत नाहीत त्यांना दुःखी कर असं म्हणायचं आहे का? माझं बोलणं कळालं का? या संतांना सुखी कर म्हणजे जे संत नाहीत त्यांना दुःखी कर असं म्हणायचं आहे का? नाही. पण अर्थ निघतो का नाही बघा. आता इथं आपण बसलेलो आहात, आता ही समोरची सगळी माझ्या ओळखीची रामा इकडं आहेत, आबा आमचे बसलेले आहेत, महाराज इथं आहेत, आपण आलेलो आहात सगळी, आपण एवढी सगळी मंडळी आहात. मी शरद आबा माझे आमचे बसलेले आहेत, आता ही 5-6 माणसं आहेत. मी यांना म्हटलं आबांना, आबा तुम्ही इकडे या, आबा तुम्ही इकडे या. मी शरद आबांना इकडे या म्हणणं म्हणजे बाकीच्यांनी इकडे येऊ नका, निघाला का नाही अर्थ सांगा सहाय का नाही. मी यांना इकडे या म्हटलं म्हणजे तुम्ही बाकीची, तुम्ही जर बाकीची यायला लागला तर मी काय म्हणेल, अहो तुम्हाला कुठं बोलवलं, मी यांना बोलवलं आहे, माझं काम यांच्याकडे आहे, तुमच्याकडे काय काम आहे. म्हणजे यांनी इकडं या म्हणजे बाकीच्यांनी इकडं येऊ नका, निघतो का नाही अर्थ सांगा, बरं जागा. आबांनी इकडं या म्हणजे बाकीच्यांनी येऊ नका, निघाला का नाही अर्थ होय तरी म्हणा, नाही तर नाहीतरी म्हणा. तुम्ही काहीतरी म्हणल्याशिवाय सुटत नाही कीर्तन, हे लक्षात ठेवा. काहीतरी म्हणा, मी माझं नाहीतर माझं चुकतंय असं तरी म्हणा, काहीतरी म्हणा. पण निघतंय का नाही, यांना इकडं या म्हणजे बाकीच्यांनी इकडं येऊ नका, निघाला का नाही. बरं आता दुसरं बोलतो, या संतांना सुखी कर म्हणजे जे संत नाही त्यांना दुःखी कर, निघतो का नाही अर्थ. अरे तुम्ही या उदाहरणात होय म्हणतात आणि सिद्धांतात नाही म्हणतात. नाही नाही, तो अर्थ नाही हे मलाही माहीत आहे पण निघतो का नाही सांगा. बरं आणखीन उदाहरण द्या तुम्ही परत. यांना इकडं या, या माझा मुद्दा आहे, या शब्द का घातला? जर या शब्द, ही शब्द काय आहे, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही ही शब्द का घातला? जर ही शब्द घातला असेल तर काहीतरी बोलायचं आहे. ही या शब्दाचा अर्थ या म्हणजे बाजूला झालं ना. मी म्हणतो ही शब्द जर घातला नसता तर माझ्या मनात ही शंकाही आली नसती. ही शब्द जर घातला नसता, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, संत मंडळी सुखी असो असं म्हटलं असतं तर ठीक आहे, संतांना सुखी कर. पण या असं का म्हणायची गरज आहे? या संतांना सुखी कर असं म्हणत असतील तर काहीतरी वेगळं नामदेवांना सांगायचं आहे. नाही पटलं तर मी पुढचं बोलून जातो आता लगेच. या संतांना सुखी कर असं जर नामदेवराय म्हणत असतील तर मी आपल्याला प्रश्न विचारतो, संत सुखी कधी होतील याचा विचार करा. संत कधी सुखी होतील? एक महाराजांचं प्रमाण आहे, सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे. इतरांच्या दुःखाने जे दुःखी आहेत ते संत आहेत, किंवा इतरांच्या सुखाने जे सुखी आहेत ते संत आहेत. पटलं का बघा, सांगू गमतीने वाक्य. दुसऱ्याच्या सुखाने जे सुखी, दुसऱ्याच्या सुखाने जे सुखी ते संत, आणि दुसऱ्याच्या सुखाने जे दुःखी तो माणूस. नाही पटला तर महाराज असं म्हणा, जरा ती जास्त भरतंय पटतंय. नाहीतरी परिस्थिती काय हो, कळालं का? फॉर्च्युनर, अरे तुला काय करताय, घेऊ दे की काय वाढाल, तुझ्या का पोटात दुखाय लागले, फॉर्च्युनर घेऊ दे नाही तर इनोव्हा घेऊ दे, काय आपल्याला घेणं ते नाही ते. हां आपल्याला वाईट वाटायला लागतं दुसऱ्याच्या दुःखामध्ये. आपण काय करतो, दुसऱ्याचं सुख झालं की आपल्याला दुःख वाटायला लागतं. पण दुसऱ्याच्या सुखाने जे सुखी आहेत ते संत आहेत.
रामानुजाचार्यांचं नाव आपण ऐकून आहात. चार आचार्य सांगितले, त्याच्यात रामानुजाचार्य. ते लहान होते, त्यांच्या गुरुजींकडे शिकत होते. त्यांच्या गुरुजींनी एके दिवशी त्यांना मंत्र दिला आणि सांगितलं, हा मंत्र जा आणि घरी म्हण, दुसऱ्यांना सांगू नकोस. दुसऱ्याला सांगितलं तर नरकात जावं लागेल, फक्त तूच म्हणायचं आणि तूच सुखी व्हायचं. मंत्र घेऊन घरी गेले, त्यांना वाईट वाटायला लागलं. गावातल्या लोकांना सांगता येत नाही का, सांगावं तर नरकात जावं लागेल म्हटले. मी एकट्यानी मंत्र म्हणून सुखी व्हायचं ते त्यांना पटेना. त्यांनी रात्रभर विचार केला. दुसऱ्या दिवशी आले गावात, सगळ्या गावाला गोळा केलं. मी जसा मंत्र म्हणतो तसे म्हणा, सगळे म्हणायला लागले. गुरुजींना बातमी कळाली. गुरुजींनी बोलून घेतलं, रामानुज तुम्हाला सांगितलं होतं ना, तुम्ही मंत्र म्हटलं की तुम्ही सुखी. हो. इतरांना सांगितलं की नरकात जावं लागेल. हो. तुम्ही अख्ख्या गावाला मंत्र सांगितला, तुम्हाला नरकात जावं लागेल. रामानुजांनी फार गोड उत्तर दिलं. रामानुजाचार्यांनी सांगितलं, गुरुजी माझं गाव सुखी होत असेल तर मी नरकात जायला खुशाल तयार आहे. माझं गाव सुखी होत असेल तर मी नरकात जायला खुशाल तयार आहे. तिथं गेल्यानंतर गप्प बसणार नाही, तिथं मंत्र म्हणील, तिथली सुखी झाली पाहिजे. उदाहरण संपलं. आता विचार करा, याचा अर्थ सगळ्या संतांचं सुख कशामध्ये आहे? जगाच्या सुखामध्ये संतांचं सुख आहे. तुका म्हणे सुख करावी सुखे, तुका म्हणे सुख परावी असु. दुसऱ्याच्या सुखाने जे सुखी ते संत आहेत. आणि म्हणून जग सुखी तर संत सुखी. नामदेवराय पांडुरंगाला सांगतात, पांडुरंगा या संतांना सुखी कर. पांडुरंगाने ऐकलं, वा वा वा, बरं झालं, करून टाकतो. नामदेवरांनी सांगितलं, गडबड करू नको, या संतांना सुखी कर. म्हणजे संत कधी सुखी? जग सुखी तर संत सुखी. संतांना सुखी कर, याचा अर्थ सगळ्या जगाला सुखी कर तर संत सुखी होतील. संतांच्या सुखामध्ये विश्वाच्या सुखाची मागणी केली म्हणून याला पसायदान म्हणा, याला पसायदान म्हणा. दोन उच्चार झाले. झालं ना सुख? झालं ना? देवानी विचारलं, नामदेवा झालं का आता तरी? आता तरी झालं का? पंक्तीवाला वाट बघतोय, आता तरी झालं का नाही म्हणलं. नामदेवांनी सांगितलं, हे बघ गडबड करू नको, आता एक महत्त्वाचं मागणं आहे. म्हटलं काय? सुख आलं की माणसाला अहंकार निर्माण होण्याची शक्यता आहे. सुख आलं की चांगलं दिवस आले की माणसं अहंकारात जातात. बघा तुम्ही, चांगले दिवस आले का नाही, माणसं अहंकारात जातात. अहंकार, माणसाचा अहंकार असा गमतीचा आहे महाराज, तो कधी कुठं येईल सांगता येत नाही, आणि कधी कुणाचा उतरल तेही सांगता येत नाही. ते सगळ्या देशानं बघितलं आहे, त्यामुळे हे फार विचित्र आहे अहंकार. ते कधी घुसल हेही सांगता येत नाही, कधी उतरल हेही सांगता येत नाही. म्हणून महाराज सांगतात, एकच काम करू द्या, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी. अहंकाराचा वाराच लागू देऊ नको. आणि सरते शेवटी नामदेवरांनी सांगितलं, देवा एकच मागणी करतो, त्यांचं कल्याण करनामा म्हणे तया असावे कल्याण. शेवट चाल द्यायचीच आहे हो, म्हणून म्हणतात तुमचं किती ऐकायचं जो दे. नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निधान पांडुरंग, कल्पनेची वादा न हो कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो. ज्ञानेश्वर नावा म्हणे तया असावे कल्याण, ज्यामुखी निधान पांडुरंग, कल्पनेची वादा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये आयुष्य, अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सुख, अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये निरहंकार, आणि अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये कल्याण. कल्याण या शब्दाचा अर्थ मोक्ष, बरं का? नामामध्ये तया असावे कल्याण. आता ते मोक्ष कशाला म्हणायचं आणि काय कशाला, हे सगळ्या आता चर्चा करणे इतकी वेळ आपल्याकडे राहिली नाही, एक भाग. आणि तितकं ऐकण्याची वृत्ती तुमची राहिली नाही, दुसरा भाग. आता कारण ते आता राहिलेलं नाही, मोक्ष आणि वेदांत हे तीन कुठं आता सांगत बसू एवढा सगळा, वेळही झालेली आहे असो. पण हे शिबिर आणि या शिबिराची सांगता उद्या काल्याच्या कीर्तनाने या ठिकाणी होते आहे. आपण सगळे आपसिंगेकर ग्रामस्थ मंडळी या शिबिरामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते सहकारी, विशेष करून हरिभक्तीपरायण जामवंत महाराज, सोमेश्वर महाराज, आणि विशेष करून आमचे राहुल महाराज आणि त्यांचा सगळा परिवार, या सगळ्यांनी हे शिबिर अत्यंत, खरं तर अलीकडल्या काळामध्ये हे शिबिर चालवणं म्हणजे एका अर्थाने शिवधनुष्य उचलण्यासारखं आहे. शिवधनुष्य उचलण्यासारखं आहे का? कारण
हे व्यवस्थित पार पडणं ही मोठी जबाबदारी असते. आई वडिलांनी फार मोठ्या विश्वासानं ही मुलं आमच्याजवळ दिलेली असतात आणि त्यामुळे त्या मुलांचं संगोपन व्यवस्थित पद्धतीने व्हावं, त्यांच्यावर व्यवस्थित संस्कार व्हावे आणि त्यांनी इथून जाताना काहीतरी चांगले विचार घेऊन जावे इतकी सगळी जबाबदारी संयोजकांची असते आणि ते काम करण्याचं कार्य या सगळ्या मंडळींनी या गेल्या 15-20 दिवसामध्ये अत्यंत निष्ठेने प्रामाणिकपणाने केलेलं आहे. या भागामध्ये आणि या गावामध्ये हे पहिलं शिबिर या ठिकाणी पार पडलं आणि आई तुझा भवानी मातेच्या कृपेने यशस्वी झाला असं म्हणायला हरकत नाही आणि म्हणून या यशस्वी शिबिराचा सांगता समारंभ करता एवढ्या मोठ्या संख्येने जर आपण इथं उपस्थित असाल तर कौतुकाची गोष्ट आहे. त्याच्यातून एक नवी पिढी, आध्यात्मिक पिढी, देशधर्माविषयी प्रेम असलेली पिढी, संप्रदायाचा विचार घेणारी पिढी या शिबिरातून या ठिकाणी तयार होणार आहे. माझं फक्त आता मुलांना, खरं तर मी राहुलला म्हटलं होतं मध्ये एके दिवशी येतो, मुलांच्या समोर काहीतरी मला बोलायचं आहे, पण काही ह्या कार्यक्रमाच्या व्यस्तता आणि आपल्याला माहीत आहे की आपणही यावर्षी आपल्या परंपरेच्या वतीने कर्नाटकामध्ये आपला मठ आहे बागलकोटला, आता या सगळ्यांना माहीत आहे, हनुमान महाराज, बाप्पा श्रीकांत वगैरे आमचे वडगावचे आप्पा ही पुरं आलेले, त्यांना सगळ्यांना माहीत आहे. कर्नाटकामध्ये बागलकोटमध्ये सुद्धा यावर्षी आम्ही पहिलाच प्रयोग केला कर्नाटकामध्ये एक शिबिर घेण्याचा आणि योगायोगाने ते शिबिर यशस्वी झालं. 90 मुलं त्या शिबिरामध्ये होती. आता ती गंमत अशी होती महाराज, ती मुलं सगळी कानडी आणि शिकविणारे शिक्षक मराठी, कानडीनी केला मराठी ब्रादरसारखं झालं. सोमेश्वर महाराज इतकी गंमत तिथं, आता ते हे एक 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 दिवस येऊन जात होती सगळ्यांना माहिती आहे, ती सगळी कानडी मुलं, त्यांना ते मुलं आणि आमचे यशवंत महाराज माझे बंधू इथं एक दिवस येऊन गेले, मध्ये यशवंत बापू आमच्या इथं येऊन गेले एक दिवस, तर ते त्यांचे तिथं बघायचे. मी शेवट 2-3 दिवस तिथं गेलो होतो, पण ती मुलं भाषेचा एवढी प्रॉब्लेम सगळा, माझे एक मुमुक्षू पाठशाळेचे मित्र विष्णू महाराज गोंडे आपले, ते तिथं 15 दिवस होते, त्यांना म्हटलं तुम्ही थांबा, ते मला म्हटले बाप्पा हे काय मेळ लागे ना, मी म्हटलं उगं बस, तो काही नाही झालं तरी तू फक्त ती मुलं तुझ्या पुढं हात जोडून जरी बसली ना बस झालं म्हटलं, एवढे संस्कार झाले तरी बस झालं म्हटलं, एवढे झाले तरी, ते म्हटलं कळेना म्हटलं भाषेचा अडचण यायला लागली, यानं मराठी बोललेलं त्यांना कळेना, त्यांची कानडी याला कळेना, त्या पोरांनी कानडीत याला शिवे दिलेला सुद्धा कळेना, अशी परिस्थिती तिकडे येतात, पोरंच ती सगळी पोरंच असतात महाराज. पण शिबिर व्यवस्थित पद्धतीने पार पडलं, आमच्या कर्नाटकामध्ये सुद्धा भरभरून प्रतिसाद दिला आणि त्या मुलांचं पांडुरंग अष्टक असेल, मानकोजी बोधले महाराजचं अष्टक असेल, अभंग हरिपाठ असतील, ते पाठ झाले आणि चांगल्या पद्धतीने ते संस्कार झाले. मी त्या शिबिराच्या सांगते दिवशी त्या मुलांना सांगितलं होतं, म्हणून मला मुलांच्या करता म्हणून एक दिवस मध्ये यायचं होतं, पण यावर्षी मला जमलं नाही. पण मुलांना माझी विनंती आहे, आता जी काही इथं असतील, जी काही मुलं इथं आहेत थोडीफार मुलं शिबिरातली, जी काही थोडीफार मुलं आहेत, मला त्यांना सांगायचं आहे की जे तुम्हाला या 15-20 दिवसामध्ये जे शिकविलेलं आहे की ती गोष्ट आपण आपल्या घरामध्ये सातत्य ठेवलं तर यांनी केलेल्या कष्टाला चीज झालं असं म्हणायला हरकत या मुलांनी. कारण आपल्याला जी शिकवण दिली जाते, सकाळी उठायचं कसं, आपला योगा प्राणायाम असेल किंवा आपली पूजापाठ असेल, आपली प्रार्थना असेल किंवा आपल्या गुरुजनांचं दर्शन घेणं असेल किंवा आपण जेवत असताना सुद्धा कसं रांगेमध्ये बसत होतो, आपलं ताट आपण स्वच्छ धुत होतो, ही जी शिस्त आहे ही शिस्त आपल्याकडून घरामध्ये सुद्धा पाळली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला जे काही शिकविलं महाराजांनी, जे काही सोमेश्वर महाराजांनी काही शिकवलं असेल, जमवंत महाराजांनी काही शिकवलं असेल, राहुल महाराजांनी काही शिस्त सांगितली असेल, तर ती आपण या मुलांनी घरामध्ये सुद्धा ती सांभाळली पाहिजे. आणि मगच एक मुलगा घरातला जर सुसंस्कारित झाला तर अख्खं कुटुंब सुसंस्कारित होतं, कुटुंब सुसंस्कारित झालं की परिवार होतो, परिवार झाला की समाज होतो, समाज झाला की गाव होतं, आणि गाव झालं की तालुका देश सुसंस्कृत होतो, याची सुरुवात एकापासून करावी लागते. आणि म्हणून त्या एका प्रत्येकाला माझी विनंती आहे की आपण ते संस्कार या ठिकाणी करून घ्यावेत आणि त्याचं व्यवस्थित पालन आपल्याकडून व्हावं. मातापित्यांनी सुद्धा घरी आल्यानंतर त्या मुलाला विचारलं पाहिजे की तुला ज्या शिबिरामध्ये काय शिकवलं, काय शिकवलं तुम्ही, आई वडील असे गमतीचे असतात, जेवायला कसं होतं, काय घेणं देणं तुम्हाला, तुम्ही जेवायला पाठवलंय का शिकवायला पाठवलंय, आई वडिलांचा एक घोळ फार मोठा आहे महाराज. तुम्हाला आता बाप्पा माझे चांगले जीवलग आहेत, त्यांना माहीत आहे मी मुमुक्षु पाठशाळेमध्ये महाराज होतो, जमवंत महाराज आमच्या गुरुजींकडे, गुरुवर्य हरिभाऊ महाराज पाटील, एकोणवाशी 8-10 वर्ष झालं गेले, पण बहुंकडे मी पाठशाळेत होतो ना, नगर जिल्ह्यामध्ये आगडगावला होतो, तुमच्याकरता सांगतो, मुलांचे पालकसुद्धा इथं आहेत, मी आगडगावला नगर जिल्ह्यात होतो,
तर त्या आगडगावामध्ये असताना गावापासून 3 किलोमीटरवर वस्ती आमची होती. तिथं आम्ही राहायचो. बहूंची एक झोपडी होती आणि आम्हा मुलांकरता एक भलं मोठ्याच्या मोठा गोठा असतो कनेगुरांचा, जसा तसा तो गोठा बांधलेला होता. आम्ही 40 मुलं एका गोठ्यामध्ये आणि बहू एका झोपडीमध्ये तिथं असायचे. तिथून 3 किलोमीटरवर आम्हाला मधुगिरी मागायला जायचं. जेवण स्वयंपाक तिथं बनवला जात नसे, मधुगिरी. तिकडली जी मधुगिरी आहे तिथं बाजरी जास्त आहे, बाजरीचीच भाकरी आणि बाजरीचीच आमटी असायची. पण आज सकाळी आणलेली 10-11 वाजताची मधुगिरी दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत आम्हाला ती खावी लागायची. त्यामुळे बऱ्याचदा आम्ही त्या भाकरी, आता 40 मुलं त्या टोपल्यात ठेवल्यानंतर कधी कधी आम्ही अभ्यास करताना बघायचो, मांजर येऊन ती भाकरी चाटून जायचं, पण त्याच भाकरी आम्हाला खावायला लागायच्या. आम्ही ज्यावेळी जेवायला संध्याकाळी बसायचो, मला आठवत आहे, म्हणजे शांताराम गुरुजी तुम्हाला माहिती आहे चांगला, आमचा म्हणजे पाठशाळेतली माझी सगळी दत्तू महाराज झोके माहिती आहेत तुम्हाला, आमचे विष्णू गोंडे तर माझा अगदी जीवलग होता, गणेश कोले होते, गणेश महाराज पाटील, हे आम्ही सगळे बसायचो जेवायला हनुमंत महाराज. आणि त्यावेळेस एकदम वादळ यायचं आणि ती मला, मी थोडा आता या फळपरंपरेतून गेलेलो, मला ते जरा विचित्र वाटायचं, ती धूळ त्या ताटात पडायची. मी म्हटलं अरे धूळ आहे धूळ आहे. माझ्याजवळ एक शांताराम म्हणून मुलगा होता, तो म्हटला महाराज गप खावा, ब्रह्म आहे सर्वम खरविदम ब्रह्म, इथून कुठं आणता भाजी दुसरी म्हटले, एकतर गावापासून 3 किलोमीटर आपण लांब आहे, कुठं जाता कोणाच्या ओळखीत, इथं ब्रह्म आहे खावा. म्हणजे तुम्ही खाण्यापिण्याकडे ते लक्ष देऊ नका. तुम्ही ते विचार, मुलानं अभ्यास काय केलाय, मुलानं पाठांतर काय केलंय, मुलानं मृदंगाची प्रॅक्टिस किती केली आहे, मुलगा किती सातत्य आहे हे बघा. जेवणाचं ह्याच्या त्याच्या लाडामध्ये गेलो तर मग मुलगा तयार होत नसतो. आता त्याच म्हणून आमचे भाऊ म्हणायचे, तुंतुणी शास्त्री महाराजसुद्धा म्हणायचे, एक क्षेपकप्रमाण आहे पण ते म्हणायचे माधुगिरीचे अन्न ते मोक्षाचे साधन असं म्हणायचे. त्यामुळे आपल्याकडे आपण काय हे करतो हे महत्त्वाचं नसतं त्या स्थितीमध्ये. आम्ही ज्यावेळेस 3 किलोमीटर, बरं सायकल नाही काही नाही, चालत जावं लागायचं. आता आळंदीत आपण माधुगिरी घेतली महाराज, तुम्ही सोमेश्वर महाराज, तुम्हाला माहिती आहे माधुगिरीचं, बाप्पाला माहिती आहे माधुगिरी कशी असते. माधुगिरी मागत असताना 3-3 किलोमीटर 4-4 किलोमीटर चालत जावं लागायचं आणि ती घेऊन यायची. आज जरी हे दिसत असलं, आज महाराज मोठे आहेत, हे आहेत, आज आम्ही गाड्याने फिरतो, पण याच्या पाठीकडे पाठीमागं असलेला त्याग आणि त्या काळातले, आज महाराज एवढं गोड वाजवतात पण ती प्रॅक्टिस कशी करावी लागते विचारा. आज हनुमंत महाराज एवढं गोड गातात, त्याला रियाज त्यांनी किती केला, मी त्यांचं चरित्र बघितलं. आज आळंदीमध्ये एका कपड्यावर आलेला माणूस तो, पण आज इतक्या पदापर्यंत जाण्याकरता काहीतरी केलं असेल ना. राहुलचं काय होतं, आपसिंगेकरांना वेगळं सांगायची गरज आहे का, एका मेडिकलच्या दुकानामध्ये झोपायचं, तिथंच राहायचं आणि कुठलाही आधार नसताना शून्यातून विश्व निर्माण करणं असं जरी म्हणत असलं तरी शून्य अगोदर ज्यानं निर्माण केलं आणि त्याच्यातून विश्व निर्माण केलं असं राहुलचं चरित्र आहे. त्यानं केलं ना, कष्ट केले ना, या सगळ्या गोष्टी म्हणजे या सगळ्या गोष्टी पाठीमागं असतात. म्हणून माझी माता पित्यांना, मुलांच्या पालकांना विनंती आहे की तुम्ही त्या बाकी व्यवस्थेकडे बघण्यापेक्षा त्याच्या अभ्यासाकडे आणि संस्काराकडे लक्ष द्या. त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन ज्याला म्हटलं जातं ते करा. बाप्पांना अनुभव आहे, संस्थेत मुलगा टाकला की ते आई वडील घर गावाकडे दिवाळी सुट्टीला गेले की पहिला प्रश्न विचारतात, जेवायला काय आहे, भाजी चांगली असते का, चपात्या चांगल्या असतात का, आणि पोरंही अशी गमतीची असतात, त्यांना राहायचं नसलं की कालचंच वाढलं, चपातीला तेलच नव्हतं, भाजीत मीठच नव्हतं, सुरू करतात. यांना राहायचं नसलं की असं सुरू करतात. या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत असं मला, मी थोडं निक्षून बोलतोय, थोडं तुम्हाला कडक वाटेल पण ही वस्तुस्थिती आहे. जर आम्हाला शिकायचंच असेल आणि जर आम्हाला आमच्या पदरात काही पाडून घ्यायचंच असेल तर याच पद्धतीने आम्ही जर निघालो तर परमार्थाची तत्त्वं असतील. कारण हे बाकीचं शिक्षण वेगळं आणि हे वेगळं, येथे पाहिजे जातीची असं आहे. हे इथं करताना इथं मनोभूमिका फार, इथं असं आहे महाराज की इथं सात्विकता, सुसंस्कारता आणि जपणं ज्याला म्हटलं जातं, क्षणक्षणा सांभाळितो साक्षी होतो आपोला. माझे वडील दादा सांगत असतात, हे सगळं परमार्थात फिरत असताना हे काचेचं भांड आहे, याला तडा जाता कामा नये, याला फार जपावं लागतं. प्रसिद्धी येत असते पण आलेली प्रसिद्धी जपून ठेवावी लागते, टिकवणं फार कठीण असतं महाराज याच्यामध्ये टिकवणं. आणि म्हणून हे सगळं करताना ह्या सगळ्या गोष्टी बारकाईने बघाव्या लागतील आणि ते बघण्याची सद्बुद्धी रामरायाने आम्हाला द्यावी, आई तुळजाभवानी आम्हाला द्यावी आणि सद्गुरूंनी आमच्या पदरात टाकावी, ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा या शिबिराला अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देत असताना, अगदी आपण पहिलं टाकलेलं पाऊल खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी यशस्वी झालं. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद या सगळ्यांशी, जे काही संयोजक मंडळी त्यांच्या पाठीमागं अखंड राहावा. मध्ये मला वाटतं शिबिरात भागवत कथा झाली,
कथा झाली इथं, खूप गोड पद्धतीने कथा इथं गावातल्याच होत्या. बरं, हां, त्या कथाकार त्यांची कथा या ठिकाणी झाली, म्हणजे कथेचाही आस्वाद तुम्ही सगळ्यांनी घेतला. मध्ये मला वाटतं कीर्तन, महाराजांचं कीर्तन झालं, अनेक काही कीर्तनं झाली. उद्या आमचे महेश महाराज त्यांचं काल्याच्या कीर्तनाने या ठिकाणी सांगत होणार. म्हणजे अशा पद्धतीने एक चांगलं नियोजन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. पुनश्च एकदा ही सेवा पांडुरंगाच्या चरणी, ज्ञानोबाराय तुकोबारांच्या चरणी, मी ज्या परंपरेत जन्माला आलो त्या माणकोजी बोधले महाराजांच्या चरणी. राहुलचं प्रेम किंवा निष्ठा आमच्या घराण्यावर विशेष करून आहे हे मला माहीत आहे. आमच्या बोधले महाराज फडावर त्याची एक नितांत श्रद्धा आहे. ज्या अलीकडल्या काळामध्ये त्याचा माझा जो जवळून संबंध आला त्याची श्रद्धा आहे, पण ती इतका गमतीचा आहे. त्याच्याकडे दोन उपरणी आहेत, एक भगवं आणि एक पांढरं आहे. ती माझ्याकडे येताना भगवं घालतं आणि बाकी सगळ्याकडे फिरताना पांढरं घालून जातं असं आहे. काही का असेना, पण त्याच्यात भगवा आहे याच्यात मी समाधान आहे. बाकी काही का असेना, बाकी तू पांढरं घाल, हिरवं घाल, काय करायचं ते कर. पण भगवं बोधले महाराज परंपरेचं त्यानं घेतलं आहे अंगावर, बोधले महाराज परंपरेला, आणि विशेष करून माझ्यावर एक त्याची श्रद्धा आहे. अनेक वेळेला काही गोष्टी जे काही मला शक्य आहे तसं त्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण माणकोजी बोधले महाराजांची परंपरा आपल्या सगळ्यांना श्रुत आहे, मी वेगळी सांगायची गरज नाही. फक्त मला एवढं सांगायचं आहे की जसं आळंदीची वारी असते, जशी देहूची वारी असते, पैठणची वारी असते. समाधी सोहळा आळंदीला आहे, देहूला वैकुंठगमनाचा सोहळा आहे, पैठणला नातरांचा समाधी सोहळा आहे, तसं माणकोजी बोधले महाराजांचा समाधी सोहळा धामणगावला होत असतो. तो सोहळा ज्येष्ठ वद्य तृतीयेला आहे, म्हणजे वटसावित्रीची पौर्णिमा झाली की तिसऱ्या दिवशी. मी आपल्या माता भगिनींना वटसावित्रीची पौर्णिमा माहीत असते, त्याच्या तिसऱ्या दिवशी. या वर्षी ती इंग्रजी तारीख येते 24 जून, म्हणजे येत्या 24 जूनला, माझ्या माहितीप्रमाणे सोमवार आहे त्या दिवशी. तर येत्या 24 जूनला धामणगावला माणकोजी बोधले महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त सकाळच्या 17 माझे वडील सद्गुरुदादांचं कीर्तन समाधी सोहळ्यानिमित्त असतं आणि महाप्रसाद आपल्याकडूनच असतो. 7 दिवस सप्ताह तर आहेच आहे, पण मुख्य दिवस माणकोजी महाराजांच्या समाधी सोहळ्याचा ज्येष्ठ वद्य तृतीय आहे. मी या परिसराला एवढ्या आग्रहानं का सांगायला लागलो, कारण आपण जसं आळंदी, देहू, पैठण या वारे आहेत, तसं माणकोजी बोधले महाराजांचं स्थान हे धामणगाव अगदी जवळ आहे आपल्याला. संत, एक संत आणि विशेष बप्पा मी आपल्याला सांगेल, माणकोजी बोधले महाराजांचे वडील भांजी जगताप हे सासवडहून कुलाचार करण्याकरता तुळजापूरला आले, कुलदेवीच्या तुळजापूरला आले. आणि भाणजी जगतापांना तुळजाभवानीचा दृष्टांत झाला आणि तुळजाभवानी मातेने सांगितलं, आता माघारी सासवडला जाऊ नको, इथं माझ्याजवळ राहा. त्या काळामध्ये हे सगळा डोंगर पायथ्याला राहा, धामणगाव इथून किती एक माझ्या माहितीप्रमाणे 12-14 किलोमीटर आहे तुळजापूरहून, आणि म्हणून तिथं राहा. आणि मग त्या धामणगावी भांजी जगताप राहिले. तिथं मग शिवाजी आणि माणकोजी ही दोन मुलं जन्माला आली. त्याच्यात माणकोजी महाराजांना पांडुरंगाचा बोध झाला म्हणून बोधल्यांना पडलं. त्यामुळे तुळजापूर आईच्या आशीर्वादामुळेच धामणगाव आणि माणकोजी महाराज इथं स्थिर झालेले. म्हणून तुळजापूर परिसरातल्या आणि या गावात आलेल्या सगळ्यांना विनंती करेन, येत्या 24 जूनला धामणगावला आपण सगळेजण माणकोजी महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याकरता एक पद्धतीची संतांची वारी आपल्याकडून घडावी. धामणगावची वारी जशी तेरची वारी आपण गोरोबा काकाची करतो, तशी धामणगावची वारी आहे असं समजून आपण सगळ्यांनी धामणगावला यावं, अशी एक विनंती, अशी एक प्रार्थना आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. पुनश्च एकदा सेवा भगवत चरणी समर्पित करू. थांबू. माणकोजी Oh, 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 oh
Oh,
I'm gonna go.